आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रव्याचा केक. त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते. रवा 1 वाटी, साखर 1 वाटी, तेल अर्धी वाटी, दही अर्धा वाटी, दूध 1 वाटी, मैदा अर्धी वाटी, तुटी फुटी, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, व्हॅनिला एसेन्स, पिठी साखर 1 वाटी, तेल, साखर आणि तेल आपण हे मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी दही, रवा, मैदा, दूध थोडं घालते, आपलं हे चांगलं पिसून झालेलं आहे. याला 15 मिनिटं झाकून ठेवते. 15 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. आपली 15 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया. घट्ट झालेलं आहे. आपलं हे बॅटर अजून घट्ट आहे. आपण थोडंसं दूध घालून घेऊया याच्यामध्ये. आपण दूध घालून हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपण या पातेल्याला तेल लावून घेते मी. आपण ह्याच्यात मैदा टाकून घेऊया पातेल्यामध्ये. इशेन मी 2 थेंब टाकते त्याच्यात. बेकिंग सोडा छोटा चमचा घेतलेला आहे. मी ह्या बॅटर मध्ये टाकते. बेकिंग पावडर, आपण थोडंसं दूध टाकू त्याच्यावर. हे चांगलं मिक्स करून घेऊ. सोडा, बेकिंग पावडर, आपण याच्यात तुटी फुटी टाकून घेऊया. या पातेल्यात पण मी तुटी फुटी टाकून घेते. आपण हे पातेल्यात बॅटर ओतून घेऊया. आपण याला जरा पॅक करून घेऊया. आपण थोडी वरूनही टाकू तुटी फुटी पातेल्यामध्ये. आपला कुकर मी गरम करा ठेवला होता. गरम झालेला मी त्याच्यात ते पातेलं ठेवून देते. आपण याला झाकण लावून घेऊया कुकरला. आपण 35 ते 40 मिनिटं गॅसवर ठेवून देऊ, मंद गॅसवर. आपली 35 मिनिटं झालेले आहेत. आपण उघडून बघूया. आपण सुरीने मोकळा करून घेऊ कडाने. आपण कडेने मोकळा करून घेतलेला आहे. पण आता काढून घेऊया. आपला केक मस्त झालेला आहे. आपण केक कापून घेऊया. मस्त जाळे आले, छान झालाय, लुसलुसीत झालेला आहे.
आपली आजची रेसिपी तयार आहे. तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.